कफ सिरप साधं सरळ सोपं सांगतो. घरामध्ये गवती चहा असतो, लवंग, सुंठ, वेलदोडा, दालचिनी, मिरी, तुळस, आलं, यापैकी जे काही तुमच्याकडे घरामध्ये आहे ते तुम्ही चहाच्या चमच्याएवढं सगळं मिळून 1 चमचा घ्या. 1 कप पाणी घ्या, त्याच्यामध्ये हे टाका, उकळा, चवीपुरता गूळ त्याच्यामध्ये घाला आणि काही खाऊन थोडंसं 3 वेळा हे घ्यायचंय 2 दिवस. जसं आपण अँटीबायोटिक घेतो त्याचा सर्टन कोर्स असतो, 3 दिवसाचा, 5 दिवसाचा. तसं हे आपलं नॅचरल कफ सिरप आहे, फ्रेश ताजं घरात केलेलं, विनामूल्य मिळणारं, उपलब्ध असणारं, 24 तास कधी उपलब्ध आहे. तर हे तुम्ही 3 वेळा घेतलं तर कोणत्याही औषधाची गरज नाही, तुमचा सर्दी खोकला असाच बरा होणार आहे. आणि समजा नाही बरा झाला, तसाच राहिला तर तुम्हाला माहितीच आहे, जवळच्या डॉक्टरांना भेटा. ते तुमचं निदान करतील, नाडी बघतील, जीभ बघतील, पोट बघतील, छाती तपासतील, ठरवतील की ही तुमची सर्दी कफ हा पित्तामुळे आहे, वातामुळे का कफामुळे. त्याचं तुम्हाला औषध देतील 4-6 दिवसांचं आणि मुळापासून सहज बरं होईल. कोणतीही साधी तक्रार असेल तर त्यासाठी नैसर्गिकच औषध वापरा. रासायनिक औषधांच्या आहारी जाण्याची कोणतीच आवश्यकता नाही. धन्यवाद.